चिझल बद्दल माहिती बघायची आहे. चिझल चिझल म्हणजे आपण मराठीमध्ये त्याला काय म्हणतो, छन्नी म्हणतो. तर छन्नीद्वारे आपण काय काम करतो हे आपल्याला माहीत आहे. तर नको असलेला भाग तोडकाम करण्याकरता छन्नीचा उपयोग केला जातो, म्हणजे चिझलचा उपयोग केला जातो. तर वेगवेगळ्या ठिकाणी कामानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या छन्या म्हणजे चिझलचा उपयोग आपण काय करतो त्या ठिकाणी करतो. नको त्या ठिकाणी नको ती चिझल वापरत नाही. तर या ठिकाणी बघा, चिझल कोल्ड चिझल, दी कोल्ड चिझल इज हँड कटिंग टूल यूज बाय फिटर्स फॉर चिपिंग अँड कटिंग ऑफ ऑपरेशन्स. चिपिंग म्हणजे तोडकाम करणे. चिपिंग याचा अर्थ काय होतो? तोडकाम. आणि कटिंग म्हणजे कापणे. कटिंग म्हणजे काय? कापणे. ह्या म्हणजे तोडकाम आणि कापणे या क्रिया करण्याकरता या कटिंग टूलचा उपयोग केला जातो. कुठल्या? कोल्ड चिझलचा उपयोग केला जातो. त्या ठिकाणी ही जी चिझल आहे या ठिकाणी आपण आपल्याला बघा, ही असू द्या कुठल्याही प्रकारची चिझल असू द्या, तिचा उपयोग काय? तोडकाम करणे. लक्षात ठेवायचं, नको असलेला भाग पार्टवरचा काढून टाकणे याकरता चिझलचा उपयोग, छन्नीचा उपयोग केला जातो. एवढं जरी लक्षात तुम्ही ठेवलं तरी बाद. आता या ठिकाणी इतर ऑपरेशन दाखवले, बघा प्रक्रिया दाखवले. हा आहे हॅमर, बॉल बीन हॅमर आहे. तो कसा धरायचा वगैरे या ठिकाणी दाखवलेला आहे. चिझलचा अँगल कसा धरायचा हे सुद्धा दाखवलेला आहे. त्यानंतर हा जॉब आहे तुमचा, आणि या ठिकाणी या व्हॉइसमध्ये हा जॉब तुम्ही पकडलेला आहे. जॉब जो आहे तो काय केला आहे, व्हॉइसमध्ये आवळलेला आहे. आवळत असताना काय काय घ्यायची वगैरे मी यापूर्वी सांगितलेलं आहे. एकतर जॉबच्या या बाजूला त्या बाजूला लाकूड तर वापरायचं, नाहीतर पातळ पत्रा वापरायचं. दोन्हीमधला पातळ पत्रा जरी वापरला तरी तुमचा जॉब व्यवस्थित राहतो. आता या ठिकाणी याचं नाव व्हॉइस तुम्हाला माहिती आहे, हा जॉब आहे, चिझल आहे. आता हे बघण्या अगोदर चिझलची रचना आणि त्या भागांची नावं, कार्य काय कळालं आपल्याला, रचना कशी केलेली आहे या ठिकाणी बघूया. इथं बघा, पार्ट ऑफ चिझल, ही जी चिझल आहे दिसायला कशी दिसते बघा. असं जर पकडलं तर या बाजूला प्लेन दिसतं, या बाजूला प्लेन दिसतं, त्या बाजूला प्लेन दिसतं, त्या समोरासमोर प्लेन दिसतं, आहे की नाही? सपाट म्हणजे पूर्णतः ती गोल नाही. काय केलं आहे, आता समजा ही बाजू आहे अशी, ह्या बाजूला सपाट, ह्या बाजूला सपाट असं जर केलं, जसं बोल्ट असतो ना आपला बोल्ट, बोल्ट हेड असतो, त्या हेडला काय केलेलं असतं, षटकोनी आकार बनवलेला असतो, तशाच पद्धतीने या ठिकाणी काय केलं सुद्धा या चिझलमध्ये सुद्धा तसं प्लेन भाग बनवलेला आहे. आणि काय केले, वरच्या बाजूला इथं टेपर केले बघा, वरच्या बाजूला काय केले, टेपर टिप केलेलं आहे. त्याचं नाव काय केलं बघा, हेड. आणि त्या हेडवरती आपण काय करत असतो, हॅमरिंग करत असतो, मारत असतो. त्यानंतर एवढा भाग इथून ते इथपर्यंत हा जो भाग दिसतो बॉडी म्हटलंय बघा, काय म्हटलंय, बॉडी, त्याच शरीर, कुणाचं, चिझलचं शरीर आहे. त्यानंतर या चिझलमधला कोणता भाग नको असलेल्या भागाला कट करतो, तोडतो, हे या ठिकाणी बघायची दिसत का, इथं फ्लॅट भाग दिसतो सपाट आणि इथे पॉइंट आहे, म्हणजे तिरपा असतं, असं तिरपा असल्यामुळं धारेचा भाग कुठं असतो, खाली असतो, खालच्या बाजूला, आणि हा भाग असा तिरपा असतो. म्हणजे डायरेक्शन दाखवले, या ठिकाणी काय केलंय, सपाट भाग दाखवले, आणि ह्या बाजूला पण चिरं तुम्ही फिरवली अशी पॉइंट तुम्हाला भेटायला दिसतो. तर या पॉइंटद्वारे काय केलं जातं, मटेरियल कट केलं जातं. म्हणजे या ठिकाणी चिझलची जी रचना आहे कशी आहे, वरच्या बाजूला हेड असेल, मध्ये त्याची बॉडी असेल, शरीर असेल, आणि एकदम खाली कटिंग पॉइंट असेल. आता या ठिकाणी कटिंग एज सुद्धा शब्द वापरलाय बघा, काय शब्द वापरलाय, कटिंग एज. इथं लिहिले, चिपिंग इज अन ऑपरेशन ऑफ रिमूव्हिंग एक्सेस
metal with the help of a chisel and hammer. Chipped surface being rough, they should be finished by filing. आता या ठिकाणी तोडकाम केल्यानंतर पण काय करायचं असतं, फायलिंग करायचे असते. म्हणजे फायलिंगचा अर्थ काय होतो, घासकाम करणे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही नको असलेला भाग काय केला, काढला. कशानं काढला, चिझलनं काढलं. आता नको असलेला भाग म्हणजे नेमका कुठला, समजा एखादा पार्ट आहे एकदम मऊ आहे आणि त्याच्यावरती काय अडचण आली, दुसरा पार्ट जोडलाय तुम्ही आणि वेल्डिंग मारली, वेल्डिंग मारल्यानंतर काय होतं, स्पॉट त्याचा एखाद्या वेळेस काय होतं, उडून ते मेटल जे आहे दुसरीकडे जातं, नको असलेल्या ठिकाणी जातं. तर ते तुम्हाला काय करावं लागतं, तोडावं लागतं. आणि ते चिझलद्वारे तुम्ही काय करता, तोडता. तोडल्यानंतरसुद्धा तिथला भाग काय होतो, तुम्हाला जाणवतो की हा एकदम प्लेन व्यवस्थित नाही. मग काय करायचं, फाईल घ्यायची आणि फायलिंग करायची आणि पूर्ववत काय करायचा, तो जॉब निर्माण करायचा. ओके, त्यानंतर पुढे बघा, चिझलचं मटेरियल म्हणजे धातू कोणता, ह्या ज्या छन्या असतात त्या छन्याचं मटेरियल दिले बघा. चिझल आर मेड फ्रॉम हाय कार्बन स्टील ऑर क्रोम फेरेडियम स्टील. म्हणजे तुम्हाला जनरली मी सांगितलेलं आहे की काळा दिसणारा कुठलाही घटक असू द्या, बऱ्यापैकी कुठला लोखंडामधला, तो जनरली हाय कार्बन स्टील या मटेरियलपासून बनवलेला असतो. हे थोडंफार लक्षात ठेवायचं. अपवादात्मक थोडं काय होतं, काळं जरी असलं तुम्ही म्हणणार पेंट असला तर मग काय करायचं, आहे का नाही. म्हणजे पांढऱ्या सुद्धा आपण काळा पेंट देऊ शकतो. तुम्ही म्हणणार सरांनी काळा शिकवलेलं, काळा म्हटलं की हाय कार्बन स्टील, तसं पण तुम्ही म्हणू शकत नाही. ओके, म्हणजे विदाउट पेंटिंगचं काळं जे दिसतं धातू कटिंग पॉईंट, म्हणजे कटिंगवाला कुठलाही धातू असू द्या, तो हाय कार्बन स्टीलमध्ये असतो. म्हणजे हाय कार्बन स्टील या मटेरियलपासून बनवलेला असतो. त्यानंतर दुसरं कुठलं मटेरियल आहे बघा, क्रोम व्हेनेडियम स्टील. कसलं, क्रोम व्हेनेडियम स्टील. द क्रॉस सेक्शन ऑफ चिझल इज इजली हेक्सागोनल ऑक्टोगोनल, म्हणजे षटकोनी आकार. समजा चिझल अशी धरली बघा, त्याची चिझल एखादी मी दाखवतो, कुठली पण असू द्या, काय अडचण आहे. आपल्या त्याची रचना फक्त बघायची, काय बघायचं आहे, रचना बघायची आहे. बघा इथं म्हणजे फ्लॅट टू फ्लॅट एकतर षटकोनी असतो नाहीतर अष्टकोनी असतो. कसला, षटकोनी किंवा अष्टकोनी तयार केलेलं असतो. म्हणजे हे असं या बाजूला त्या बाजूला असे जर टोटल सहा असतील तर काय झालं, षटकोनी झालं आणि आठ असतील तर अष्टकोनी, ऑक्टोगोनल आणि हेक्सागोनल. इथं लिहिले बा, हेक्सागोनल ऑर ऑक्टोगोनल. आणि या ठिकाणी चिझल जे आहे, चिझल कटिंग एज जो असतो तो काय केलेला असतो, त्याला गरम कोळशामध्ये घालून ज्वालेमध्ये काय केलं जातं, लाल बुंद असं करून. म्हणजे या चिझलचा हा जो पॉईंट दिसतो घेतला, हा पॉईंट, हा पॉईंट हे जे पुढचे पॉईंट असतात कटिंग पॉईंट, त्याच्यावरती हार्डनिंगची क्रिया केलेली असते. हार्डनिंगची क्रिया म्हणजे काय, त्याला एकदम गरम करायचं, लाल बुंद करायचं, एकतर पाण्यामध्ये बुडवायचं नाहीतर ऑइलमध्ये बुडवायचं. जनरली काय केलं जातं, हार्डनिंगची क्रिया करत असताना पाण्यामध्येच ती वस्तू काय करतात, बुडवतात. म्हणजेच हार्ड काय होतं, तो जो पॉईंट आहे तो एकदम हार्ड होतो. म्हणजे समजा तुम्ही ठोकत जरी असलं तर तुटत नाही ते, किंवा बोतट होत नाही. आणि जर हार्डनिंगची क्रिया नसेल तर काय होतं, बोतट होतं किंवा तिथलं मेटल उडून जातं, निघून जातं. जशी कोरडं वगैरे असते बघा, कोरड्यात जर तुम्ही पाणी दिलं म्हणतात बघा, पाणी दिलं का नाही, पाणी देणं म्हणजेच काय की हार्डनिंगची क्रिया करणं त्याच्यावरती, कोराडेवरती किंवा चिझलवरती. त्याला एकदम गरम करायचं, एकदम थंड करायचं, ही क्रिया कोणती, हार्डनिंगची क्रिया. ती कुठं करायची, सगळ्या चिझलला करायची नाही, कुठं करायची, ज्या ठिकाणी हा जो कटिंग एज आहे, हा पॉईंट आहे, एवढ्या एरियामध्येच गरम करायचं, सगळ्या चिझलला करायची गरज नाही. जे तोडकाम करणारा जो भाग आहे त्यालाच काय करायचं, फक्त गरम करायचं आणि एकदम थंड करायचं.
ओके आता बे कॉमन टाइप्स ऑफ चिजल्स छन्या ज्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत पहिली छन्या बघा फ्लॅट चिजल कसली चिजल फ्लॅट फ्लॅट नाही फ्लॅट आता या ठिकाणी इथे बघा दिसते का सपाट असलेली चिजल याला मराठीत काय म्हणायचं सपाट असलेली चिजल चिजल छन्नी सपाट म्हणजे नेमकं त्या ठिकाणी सपाट सगळं सपाट दिसतं तुम्हाला सगळं सपाट दिसत नाही त्याची बॉडी ही हेक्सागोनल आहे किंवा ऑक्टोगोनल आहे म्हणजे अष्टकोनी किंवा षटकोनी आहे हेड आहे तसंच आहे असं टेबल बनवलेलं आहे फक्त इथला जो पॉइंट आहे कटिंग पॉइंट आहे त्याच्या मागचा जो भाग आहे तो कसा आहे थोडाफार सपाट आहे म्हणून याचं नाव काय पडलेलं आहे फ्लॅट चिझल सपाट छन्नी आता या ठिकाणी फ्लॅट चिझल जनरली तोडकाम करण्याकरता त्या चिझलचा उपयोग केला जातो सर्वसाधारण कामासाठी तोडकाम करण्यासाठी केला जातो त्यानंतर दुसरी आहे क्रॉस कट चिझल कसली क्रॉस कट चिझल आपण बघा इथला आकार कसा बदलला बघा हे मागचं आहे तसं आहे बॉडी आहे तसंच आहे गेट तसंच आहे इथं फक्त बदलले काय केलंय इथं फक्त बदललेलं आहे दिसायला कसं दिसतंय बघा ते दिसायला कसं दिसतंय बघा क्रॉस कट चिजल जी आहे ही कुठे वापरायची गाळा वगैरे नाही गाळा जर गाळा पाडायचा असेल एखाद्या जॉबवरती जर गाळा पाडायचा असेल तर काय करायचं क्रॉस कट चिजल या ठिकाणी वापरली जाते आता या ठिकाणी क्रॉस कट चिजल कुठे वापरले इथं वापरले आणि या ठिकाणी कुठे वापरले बघा फ्लॅट चिजल वापरले तर ही फ्लॅट चिजल आपण इथं वापरू शकतो का नाही वापरू शकत म्हणजे सपाट असलेल्या भागावरतीच काय करायची फ्लॅट चिजल वापरायची आणि क्रॉस कट चिजल कुठे वापरायची समजा आपल्याला गाळा पाडायचा आहे एखादा शाफ्ट असू द्या किंवा एखादा जॉब असू द्या त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला गाळा पाडण्याकरिता क्रॉस कट चिजलचा उपयोग केला जातो त्यानंतर पुढे बघूया आपण पुढचं बघूया